बघा विद्यार्थी मित्रांनो, Matilde was a pretty and charming girl, born as if by an error of fate into a family of clerks. बघा तिला त्या ठिकाणी माटिल्डेचा जो जन्म झाला होता तो एका क्लर्क फॅमिलीमध्ये झालेला होता आणि एरर ऑफ फेट म्हटलं आहे त्याला, म्हणजे दुर्दैवी नशीब त्याला म्हणावं की ती अगदी गरीब अशा घरामध्ये तिचा जन्म झालेला आहे असं ते म्हणतात. परंतु शी वॉज प्रिटी अँड चार्मिंग, ती अतिशय सुंदर होती दिसायला आणि त्यामुळे तिचा जन्म हा अशा फॅमिलीमध्ये झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे दुर्दैवी नशीब आहे असं तिचं म्हणणं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे कसं आहे बघा की माटिल्डेची ही परिस्थिती त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. Hello, I am Matilde. She had no means of becoming known, understood, loved, or be wedded to an aristocrat. बघा विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ काय की ती त्या ठिकाणी तिला कोणीही समजून घेऊ शकत नव्हतं, ती प्रसिद्ध होऊ शकत नव्हती किंवा तिला कोणी प्रेम करू शकत नव्हतं आणि ती कोणत्या एखाद्या मोठ्या अशा हाय क्लास पर्सनबरोबरसुद्धा ती लग्न करू शकत नव्हती. ॲरिस्टोक्रॅट म्हणजे हाय क्लास. अँड सो शी लेट हरसेल्फ बी मॅरीड टू ए मायनर ऑफिशियल ॲट द मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन. आणि त्यामुळे एका कनिष्ठ अधिकारी जे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन. Hello, I'm Mr. Loisel. I'm a minor official at the Ministry of Education. She dressed plainly because she had never been able to afford anything better. She suffered endlessly. बघा तिला चांगले ड्रेसेससुद्धा नव्हते. शी ड्रेस्ड प्लेनली बिकॉज शी हॅड नेवर बीन एबल टू अफोर्ड एनिथिंग बेटर. खूप काही चांगलं, खूप काही उच्च प्रतीचं असं ती अफोर्ड करू शकत नव्हती. तिची तेवढी ऐपत नव्हती बघा. आणि त्यामुळे शी सफर्ड एंडलेसली. मग तिला त्याचा खूप त्रास व्हायचा आणि तिला ते भोगावं लागलं शेवटपर्यंत, कारण ते अनंत प्रकारे भोगणं असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. म्हणजे शी सफर्ड एंडलेसली. She dressed plainly because she had never been able to afford anything better. She suffered endlessly, feeling she was entitled to all the luxuries of life. बघा विद्यार्थी मित्रांनो, तिला साधाच पेहराव तिचा होता आणि शी हॅड नेवर बीन एबल टू अफोर्ड एनिथिंग बेटर. सो शी कॅनॉट अफोर्ड. काही तिच्यामध्ये ऐपत नव्हती चांगलं काही घ्यायची. आणि शी सफर्ड एंडलेसली, फिलिंग शी वॉज एंटायटल्ड टू ऑल द लक्झरीज ऑफ लाईफ. जरी तिला असं वाटत होते की तिला सर्व काही मिळालं पाहिजे, ती पात्र आहे त्याला, परंतु ऑल लक्झरीज ऑफ लाईफ तिला मिळू शकत नव्हत्या. सो शी सफर्ड एंडलेसली. तिला अनंत काळापर्यंत हे सर्व भोगावं लागत होतं. शी सफर्ड because of her shabby, poorly furnished house. All things that another woman of her class would not have noticed tormented her and made her resentful. म्हणजे बघा त्या ठिकाणी तिला हे असं रिसेंटफुल म्हणजे अतिशय वाईट वाटणं. ते तिला का वाटत होतं? कारण तिचं जे घर होतं इट वॉज पुअरली फर्निश्ड. अतिशय साधारण अशा उंची वस्तू त्या ठिकाणी नव्हत्या आणि शॅबी होतं, अस्ताव्यस्त असं तिचं घर होतं. आणि ऑल दीज थिंग्स, ह्या ज्या काही गोष्टी होत्या या सर्व दुसऱ्या ज्या काही स्त्रिया तिच्यासारख्या होत्या त्यांना हे एवढं काही त्यांनी लक्षात दिलं नसतं. बिकॉज ती हे सर्व सहन करत चालली होती म्हणून तिला हे फार वाईट वाटत होतं. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि यातच तिचं ते दुःख त्या ठिकाणी आपल्याला दिसतं. शी ड्रीम्ड ऑफ अ ग्रँड पॅलेशियल मॅन्शन with vast rooms and inviting smaller rooms, perfumed for afternoon chats with close friends. बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच काय तर तिला या ठिकाणी तिला जे स्वप्न यायचं ते म्हणजे एका मोठ्या अशा महालाप्रमाणे, पॅलेशियल म्हणजे महालाप्रमाणे, ग्रँड अतिशय मोठा विस्तीर्ण असा बंगला त्या ठिकाणी, मॅन्शन मोठा बंगला तिला त्या ठिकाणी तिच्या ड्रीम तिला वाटायचं की असं असावं माझ्याकडे, एक भव्य रूम असावं त्याच्यामध्ये
आणि इन्व्हायटिंग स्मॉलर रूम्स, अतिशय हव्याशा वाटणाऱ्या अशा छोट्या छोट्या रूम्स ज्याच्यामध्ये सुंदर असं परफ्यूम त्या ठिकाणी मारलेला, त्याचा सुवासिक असा त्या ठिकाणी त्या रूम्स असतील. कशासाठी? तर शेवटी आफ्टरनूनला तिच्या मैत्रिणींबरोबर तिला चॅट्स करता याव्यात, हे त्या ठिकाणी उद्देश. Yet she had no rich dresses, no jewels, nothing, and these were the only things she loved. She wanted so much to charm, to be envied, to be sought after. बघा याचा अर्थ काय? तर तिला शी हॅड नो रिच ड्रेसेस, यू सी, नो ज्वेल्स, नथिंग. काहीच तिला फार उंची असं काही ज्वेलरीसुद्धा तिच्याकडे नव्हती, काही ड्रेसेस नव्हते. दीज वेर द ओनली थिंग्स शी लव्ड. आणि तिला ह्याच गोष्टींची खूप आवड असायची. तिलाही हे वाटायचं की तिला पाहिल्यानंतर इतरांना देखील आकर्षक गोष्ट वाटावी आणि त्यांना पण वाईट वाटावं की अरे ही किती व्यवस्थित आहे, किती त्यांनाही ते जळावे ते तिच्यावर, असं तिला पण वाटायचं. आणि तिला सर्वांनी तिच्या मागे जावं, तिला शोधावं, असं त्या ठिकाणी तिला वाटायचं. बघा विद्यार्थी मित्रांनो, शी हॅड अ रिच फ्रेंड, अ फॉर्मर स्कूलमेट ॲट द कॉन्व्हेंट, whom she avoided visiting because afterwards she would weep with great regret, despair and misery. बघा याचा अर्थ काय? तर तिचा जी फ्रेंड होती, तिची एक श्रीमंत मैत्रीण बघा, आणि फॉर्मर स्कूलमेट, जुनी तिची स्कूलमेट होती. ती कॉन्व्हेंटमध्ये, म्हणजे धार्मिक गटाद्वारे एक चालवणारी शाळा असते, त्याला कॉन्व्हेंट असं म्हणतात. आणि ही अवॉइडेड व्हिजिटिंग, तिला भेटणं आवडत नव्हतं तिच्या मैत्रिणीला. कारण बिकॉज आफ्टरवर्ड्स, कारण त्यानंतर ती फक्त रडायची आणि तिला वाईट वाटायचं, रिग्रेट होतं, आणि तिला डिस्पेअर आणि मिझरीमध्ये ती जायची. ती अतिशय वाईट अशा परिस्थितीमध्ये, तिला होप नसल्यासारखं व्हायचं. तिला आता असं वाटायचं की हे सर्व संपलं आहे, असंच वाटायचं. One evening, her husband came home with an air of triumph, holding a large envelope in his hand. बघा मग तिचा जो हजबंड होता तो त्या ठिकाणी आला. विथ ॲन एअर ऑफ ट्रायम्फ म्हणजे काय? विजयोत्सवाने. विजयोत्सव म्हणजेच काय? हात आपले वर उंचावून असं विजयोत्सवाने. ट्रायम्फ म्हणजे विजयोत्सव. अँड होल्डिंग अ लार्ज एन्व्हलप इन हिज हँड, एक मोठं त्या ठिकाणी इन्व्हिटेशन त्या ठिकाणी त्यांना होतं. आणि मग तो काय बोलला ते आपण आता पुढे बघूया. Look, here's something for you. Oh, the Minister of Education and Madam Georges Ramponneau request the pleasure of Monsieur and Madame Louisel's company at the Ministry on the evening of Monday, January 18th. Oh, it's an invitation, you see. Or do you want me to do that? And what do you expect me to wear if I go? Why, the dress you go to the theater in, it seems very nice to me. What's the matter? Let's see, Matilde. How much would a suitable dress cost? She was resentful and she was not very happy because the invitation was there and she had no dresses, nice dresses. तिला चांगले ड्रेस नसल्यामुळे ती त्या ठिकाणी थोडीशी दुःखी झाली होती. सो हर हजबंड बिकेम डिस्ट्रेस्ड, तणावग्रस्त झाला तो, कारण ती रडत होती. सो ही स्टटर्ड, तो त्या ठिकाणी अडखळत बोलू लागला की काय त्या ठिकाणी तिला पाहिजे आहे आणि तिने तर दुसरा चांगला ड्रेस आहे तिच्याकडे, पण मग आता तो दुसरा जो नवीन ड्रेस घ्यायचा आहे तो केवढ्याला येईल, काय तो ते विचारणा करू लागला. पुढे वाचूया. शी थॉट फॉर अ मोमेंट, कॉम्प्युटिंग द कॉस्ट अँड ऑल्सो वंडरिंग what amount she should ask for without an immediate refusal. At last she answered hesitantly, I don't know exactly, but I think I could do it with
400 francs. म्हणजेच काय तर तिने त्या ठिकाणी थोडंसं गणित केलं त्या ठिकाणी आणि तिने ते सांगितलं की ते 400 फ्रँक्स म्हणजे फ्रेंच पैसे असतात त्याला फ्रँक्स, मग ते 400 फ्रँक्स त्या ठिकाणी लागणार आहेत असं तिने ते थोडंसं जमा खर्चाचं गणित पाहून ते त्याला सांगितलं. Oh, what's the matter? You have been acting strange these last 3 days. Oh, I'm upset that I have no jewels, not a single stone to wear. I would rather not go to the party. Oh, you could wear flowers. They are very fashionable at this time of year. She was not convinced. The next day she went to her friend's house and told her of her distress. Madame Forestier went to her mirror wardrobe, took out a large box, brought it back, opened it and said to Madame Loisel. So what she said, we'll see. बघा विद्यार्थी मित्रांनो, तिने त्या ठिकाणी तिचं काही मनाचं समाधान झालं नव्हतं. त्यामुळे माटिल्डे त्या ठिकाणी तिच्या मैत्रिणीच्या घरी मॅडम फॉरेस्टियरकडे गेलेली आहे आणि तिचे वॉर्डरोब म्हणजे त्या ठिकाणी असलेलं मोठं कपाट ते तिला इच्छा पण प्राप्त झाली की आता काय करावं. तिला असं वाटलं आलं की हिला मागावं का. बघा मग काय होतं. Choose, my dear. First, Matilde saw some bracelets, then a pearl necklace. She tried on the jewelry in the mirror. She kept asking. विद्यार्थी मित्रांनो, तिला ब्रेसलेट आवडलं, तिला नेकलेस आवडलं, पण तिने ते सर्व एकदा घालून पण बघितलं बघा. शी ट्राईड ऑन द ज्वेलरी इन द मिरर आणि त्या मिररमध्ये तिने ते बघितली. पण मग पुढे ती काय विचारते बघा. Oh, you have nothing else? Why, yes, but I don't know what you like. म्हणजे माटिल्डेला काय आवडतं हे फॉरेस्टियरला माहीत नव्हतं, म्हणून ती असे म्हटली. तर पुढे वाचूयात. सडनली शी डिस्कवर्ड इन ए ब्लॅक सॅटिन बॉक्स superb diamond necklace, and her heart began to beat with uncontrolled desire. Her hands trembled as she took it. She fastened it around her neck and stood lost in ecstasy as she looked at herself. बघा आणि त्या ठिकाणी काय झालं की तिने ते सुपर असे एक डायमंड नेकलेस काढलं आहे अँड हर हार्ट बिगॅन टू बीट विथ अनकंट्रोल्ड डिझायर. अतिशय म्हणजे ज्या इच्छेला काही अंत नाही अशी तिची इच्छा त्या ठिकाणी तिला वाटू लागली की हे मलाच मिळावं. अँड हर हँड्स ट्रेम्बल ॲज शी टूक इट आणि तिचे हात देखील थरथरत होते जेव्हा तिने ते घेतलं तिच्या हातामध्ये. आणि शी फास्टन्ड इट अराउंड हर नेक. लगेच तिने त्या फासन म्हणजे त्या ठिकाणी बांधणे किंवा त्या ठिकाणी तिला अडकवणे असं त्याला म्हणतात आपण. आणि अराउंड हर नेक अँड स्टूड लॉस्ट इन एक्स्टसी. बघा म्हणजे काय तर पूर्ण ती विसरून गेली सर्व काही. एक्स्टसी म्हणजे आनंदाला पारावार नसणे. अशा पद्धतीने तिला खूप खूप आनंद झाला जेव्हा तिने स्वतःला त्या ठिकाणी बघितलं. Would you lend me this? Just this? Why, yes, of course. She threw her arms around her friend's neck rapturously, then fled with her treasure. बघा म्हणजे काय तर तिला खूप आनंद झाला होता म्हणून तिने आनंदाने तिच्या मैत्रिणीला असं तिच्या गळ्याभोवती तिने एक छानपैकी झेप घेतली आणि मग नंतर ती आनंदाने त्या ठिकाणी निघून गेली. The day of the party arrived. Madame Loisel was a success. She was prettier than all the other women,
एलिगंट, ग्रेशियस, स्माइलिंग अँड फुल ऑफ जॉय. बघा म्हणजे काय तर या ठिकाणी त्या पार्टीमध्ये जेव्हा तो दिवस आला त्या दिवशी मॅडम लुईझेल कशा होत्या, खूप सक्सेस राहिल्या, कारण शी वॉज प्रिटियर दॅन ऑल अदर वुमन. बघा त्या ठिकाणी तिचं कम्पॅरिझन केलेलं आहे की ती इतर सर्व महिलांपेक्षाही खूप छान सुंदर ती दिसत होती. अँड एलिगंट, ग्रेशियस, खूपच नाजूक आणि खूपच अशी आकर्षक अशा पद्धतीची आणि हसणारी अशी ती या ठिकाणी दिसत होती आणि खूप आनंदी होती. बघा, शी डान्स्ड वाईल्डली विथ पॅशन, फॉरगेटिंग एव्हरीथिंग इन द ट्रायम्फ ऑफ हर ब्युटी अँड सक्सेस, फ्लोटिंग इन ए क्लाउड ऑफ हॅपीनेस. बघा मग त्या ठिकाणी काय घडलं ते आपण सर्व आता बघणारच आहोत. बघा, शी डान्स वाईल्डली म्हणजे कसं, अगदी स्वच्छंदपणे, विथ पॅशन, आणि फारच ती त्या ठिकाणी घडून गेली होती. अँड फॉरगेटिंग एव्हरीथिंग इन दी ट्रायम्फ ऑफ हर ब्युटी अँड सक्सेस. आणि तिला त्या ठिकाणी लवकरच कळलं की ती किती तिला या ठिकाणी मानमरातब मिळत आहे. त्यामुळं तिची ब्युटी तिला जी आहे ते ती त्या ठिकाणी दाखवू शकत होती आणि तिचं सक्सेस त्या ठिकाणी दाखवू शकत होती. फ्लोटिंग इन ए क्लाउड ऑफ हॅपीनेस. आणि मग ती त्या आनंदाच्या पूर्ण त्या वातावरणामध्ये ती पूर्णपणे घडून गेली होती. बघा, माटिल्डे अँड हर हजबंड लेफ्ट ॲट अबाउट 4 o'clock इन द मॉर्निंग. आणि ते 4 वाजता सकाळच्या, बघा सकाळची 4 वाजले होते, इतके ते घडून गेले होते. वेन दे वेर फायनली इन द स्ट्रीट दे कुड नॉट फाइंड अ कॅब. आणि त्यांना तिथं काहीच टॅक्सीसुद्धा भेटली नाही. ते जेव्हा फायनली रस्त्यावर आले त्यावेळेला त्यांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची टॅक्सी, त्यालाच कॅब असं म्हणतात, ते देखील त्यांना भेटली नाही. आणि मग ते वॉक्ड डाऊन टुवर्ड्स द सिएन इन दी टिल दे फाउंड वन. आणि जोपर्यंत त्यांना ती टॅक्सी भेटत नव्हती त्या ठिकाणी सिएन नावाच्या भागापर्यंत ते गेले. आणि मग दे वेर dropped off at their door in the Rue des Martyrs, and sadly it was all over for her. आणि नंतर ते सर्व तिच्यासाठी संपलेलं होतं. बघा, कारण ती तिच्या घरी शेवटी पोचली होती. तिच्या घराचं ज्या ठिकाणी नाव दिलं आहे बघा, Rue des Martyrs, हे त्या ठिकाणाचं भागाचं नाव आहे. So in front of the mirror, she took a final look at herself in all her glory. But suddenly, she uttered a cry. She no longer had the necklace around her neck. बघा कशी भयंकर घटना घडलेली आहे. तर त्या आरशासमोर जेव्हा ती उभी राहिली तर तिला विश्वासच बसत नव्हता. शी सडनली अटर्ड अ क्राय, मोठ्याने ती ओरडली त्या ठिकाणी. शी नो लॉंगर हॅड द नेकलेस अराउंड हर नेक. आणि तिच्या गळ्याभोवती ते नेकलेस नव्हतं, म्हणजेच ते हरवलं होतं. बघा, आणि मग ते त्या ठिकाणी कसं एकदम वेगळीच परिस्थिती निर्माण झाली. व्हॉट इज द मॅटर, हर हजबंड आस्क्ड. काय घडलं आहे. मग ती त्या ठिकाणी कशी बघायला ती शी टर्न टुवर्ड्स हिम पॅनिक स्ट्रिकन. म्हणजे कसं, पॅनिक स्ट्रिकन म्हणजे अतिशय घाबरलेल्या परिस्थितीमध्ये, आणि खूपच जेव्हा आपण भेदरलेले असतो त्यावेळची ही परिस्थिती आहे. बघा, What's the matter? I no longer have Madame Forestier's necklace. What? How? That's impossible. they looked in the folds of her dress, in the folds of her cloak, in her pockets, everywhere, but they could not find it. बघा, तिने तिच्या सर्व ड्रेसमध्ये त्यांनी बघितलं, त्या सर्व फोल्ड्समध्ये, म्हणजे ते जे काही त्या ठिकाणी घड्या पडल्या होत्या त्या सर्व घड्यांमध्ये बघितलं, तिच्या सर्व आजूबाजूच्या पॉकेट्समध्ये बघितलं, परंतु त्यांना कुठंच ते सापडत नव्हतं. Oh, are you sure you still had it on when you left the hall? Yes, I touched it in the hall at the ministry. But if you had lost it in the street, we would have heard it fall. It must be in the cab. That's probably it.
Did you take his number? No, I'm going back. Oh, the whole route we walked and see if I can find it. आणि तो परत जायला निघाला बघा. आणि त्याने हे ठरवलं होतं की त्या पूर्ण रस्त्यावर जिथून ते आले त्या ठिकाणी तो बघणार होता, शोधणार होता, कारण ते सर्व परेशान झाले होते. पुढे वाचूयात. ही लेफ्ट. शी रिमेन्ड इन हर बॉल ड्रेस ॲट ऑल नाईट. हर माइंड ब्लँक. हर हजबंड रिटर्न्ड ॲट अबाउट 7 o'clock. ही हॅड फाउंड नथिंग. बघा, त्याला तो ज्यावेळेला गेला त्यानंतर रात्रभर तिने तो ड्रेस तसाच ठेवला होता आणि तिचं माइंड पूर्णपणे एकदम ब्लँक, म्हणजे पूर्ण रिकामं झाल्यासारखं तिला वाटत होतं. अँड हर हजबंड रिटर्न्ड ॲट अबाउट 7 o'clock. 7 वाजता तरी संध्याकाळपर्यंत तो आला. अँड ही हॅड फाउंड नथिंग बघा. सो ही वेंट टू द पोलीस, टू द न्यूजपेपर, टू ऑफर अ रिवॉर्ड to the cab companies. Everywhere in the tiniest glimmer of hope led him. जिथं कुठं ते छोटं छोटं त्याला शंका येत होती त्या त्या ठिकाणी तो जाऊन आला, सगळ्यांकडे जाऊन आला. टायनियस्ट ग्लिमर म्हणजे जिथे कुठे छोटं देखील त्याला होप त्या ठिकाणी वाटत होतं. ग्लिमर म्हणजे होप त्या ठिकाणी. तर ते त्या ठिकाणी तो जाऊन आला, पोलिसांकडे जाऊन आला, न्यूजपेपरसुद्धा त्याने बघितलेत. पुढे वाचूयात. शी वेटेड ऑल डे इन डिस्पेअर ॲट दिस फ्राईटफुल डिझास्टर. भीतीदायक असं हे संकट त्यांच्यावर आलं होतं बघा. आणि ती संपूर्ण वेळ शांत होती आणि बघत होती. लुईझेल रिटर्न्ड इन द इव्हनिंग, अ हॉलो पेल फिगर. ही हॅड फाउंड नथिंग. तो रिकामा होता आणि अगदी तो अशक्त होऊन त्या ठिकाणी परतला होता, पेल झाला होता. सो ही हॅड फाउंड नथिंग बघा. यू मस्ट राईट टू युअर फ्रेंड, तो म्हटला. ही सेड. बघा मग पुढं काय घडतंय ते. शी रोट ॲज ही डिक्टेटेड. Oh, we must consider how to replace the jewel. And so they went from jeweler to jeweler, looking for a necklace like the other one, consulting their memories, both sick with grief and anguish. बघा विद्यार्थी मित्रांनो, किती भयंकर त्यांना यातना होऊ लागल्या. एका सोनाराकडून दुसऱ्या सोनाराकडे ते जाऊ लागले. ते तशा सारखंच जवळजवळ दिसणारं असं नेकलेस बघत होते आणि त्यांना खूप दुःख होत होतं, त्यांना रागही येत होता, परंतु ते काही करू शकत नव्हते. सो इन अ शॉप ॲट द पॅलेसेस रॉयल दे फाउंड अ स्ट्रिंग ऑफ डायमंड्स विच सीम टू बी एक्झॅक्टली what they were looking for. It was worth 40,000 francs. They could have it for 36,000. मग त्या शॉपमध्ये ते गेले, पॅलेझियल रॉयल, आणि त्या ठिकाणी त्यांना ते तशाच सारखं एक डायमंडचा तो दोऱ्यामध्ये अडकवलेला तो डायमंड त्यांना त्या ठिकाणी दिसला आणि तो सारखाच वाटत होता ना त्यांनी घेतल्यासारखा. म्हणून त्यांनी तो त्या ठिकाणी त्यांना खूप आनंद झाला. आणि इट वॉज वर्थ 40,000 फ्रँक्स. आणि 40,000 फ्रँक्स त्या ठिकाणी द्यायचे होते, पण ते तिथं त्या ठिकाणी 36,000सुद्धा देऊ शकत होते. सो दे बेग द ज्वेलर्स नॉट टू सेल इट फॉर 3 days अँड दे मेड अन अरेंजमेंट दॅट ही वूड टेक इट बॅक फॉर 34,000 फ्रँक्स इफ द अदर नेकलेस वॉज फाउंड बिफोर द एंड ऑफ द फेब्रुवारी. फेब्रुवारीच्या एंडच्या आधी जर ते दुसरं सापडलं तर तो माणूस ते परत घेईल, म्हणजेच 34,000 रुपीजला तो फ्रँक्सला तो परत घेईल, असं त्यांच्यामध्ये ॲग्रीमेंट झालं. Oh, it was worth 40,000 francs. But we can have it for 36,000. I begged the jewelers not to sell it for 3 days and made an arrangement that he would take it back for 34,000 francs if the other necklace was found before the end of the February.
वाचूयात. लुईझेल हॅड 18,000 francs which his father had let him. He could borrow the rest. बघा, त्याच्याकडे 18,000 असे फ्रँक्स होते जे त्याच्या फादरनी त्याच्यासाठी सोडले होते. परंतु तो आता बाकीचं काय घेऊ शकत होता, तर तो ते बॉरो करू शकत होता, म्हणजे उसने घेऊ शकत होता. सो अँड ही डिड बॉरो. ही गेव नोट्स, मेड ruinous agreements, dealt with every type of money lender. Then he went to get the new necklace and laid down on the jeweler's counter 36,000 francs. बघा, मग त्याने त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी केल्या आहेत बघा. त्याने काही अटी आणि शर्ती म्हणजे ॲग्रीमेंट्स त्या ठिकाणी मान्य केल्या. त्यानंतर बरेचसे मनी लेंडर म्हणजे काय, तर जे सावकार असतात, सावकारी करतात त्या लोकांचं, त्यांच्याशी देखील त्याने त्या ठिकाणी सल्लामसलत केली. देन ही वेंट टू द न्यू नेकलेस. ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी गेला. ते पैसे त्या ठिकाणी त्याने ठेवले 36,000 francs आणि मग त्याने ते त्या ठिकाणाहून परत आणलं. पुढे वाचूयात. व्हॅन मॅडम लुईझेल टूक द नेकलेस बॅक, मॅडम फॉरेस्टियर सेड कोल्डली. आता काय बोलली असेल बघा ती. तिला देखील हे खूप दिवसानंतर तिचं नेकलेस मिळालं आहे. मॅडम फॉरेस्टियर ही थोडीशी त्या ठिकाणी चिंतातूर होती. Oh, you should have returned it sooner. I might have needed it. पुढे वाचूया. बघा, ती त्यानंतर म्हणू लागली. फ्रॉम देन ऑन मॅडम लुईझेल न्यू दी हॉरिबल लाईफ ऑफ द व्हेरी पुअर, बट शी प्लेड हर पार्ट heroically. The dreadful debt must be paid. She would pay it. They dismissed their maid. They changed their lodgings. They rented a garret under the roof. बघा, मग काय काय झालं. मॅडम लुईझेलला हे कळलं की गरिबांचं आयुष्य कसं आहे, किती भयंकर आहे. आणि त्यांनी ते हे सर्व, बट शी प्लेड हर पार्ट हिरोइकली, म्हणजे अतिशय उत्कृष्टपणे तिने त्याचं ते पार्ट तिने करायला सुरुवात केली. द ड्रेडफुल डेप्ट मस्ट बी पेड. आणि हे जे कर्ज तिच्यावर झालं होतं, अतिशय भयंकर कर्ज, हे तिला पूर्ण परत करायचं होतं आणि ती करणारच होती. दे डिसमिस्ड देअर मेड. बघा, तिने तिचे जी घराची काम करणारी बाई होती तिला परत पाठवलं. त्यांनी त्यांचं घर देखील बदललं. दे रेंटेड अ गॅरेट अंडर द रूफ. आणि त्यांनी ते रेंटेड त्या ठिकाणी केलं. ते जे गॅरेट होतं छोटंसं, ते देखील त्या ठिकाणी रेंटने दिलेलं आहे बघा. आणि किती भयंकर ते चाललं आहे. पुढे वाचूया. शी केम टू नो द ड्रजरी ऑफ हाऊसवर्क, the odious labors of the kitchen. She washed the dishes, the dirty linen. She carried the garbage down to the street every morning and carried up the water, stopping at each landing to catch her breath, and dressed like a commoner. She had to bargain at markets, quarrel, and face insult over every miserable sow. बघा काय काय घडलं आहे. तर त्या ठिकाणी मॅडम लुईझेलला या सर्व गोष्टी कराव्या लागत होत्या. आणि शी केम टू नो द ड्रजरी, म्हणजे काय, घराचं ते अवघड काम कसं करावं लागतं हे तिला कळलं. किचनमधील थकवा आणणारे काम, नको असलेले काम तिला करावे लागू लागले. आणि ती भांडी धुणी करू लागली, घरातील कपडे धुवू लागली. नंतर शी कॅरीड द गार्बेज डाऊन टू द स्ट्रीट. आणि हे कधीच तिने काम केलं नव्हतं. तो कचरा देखील ती आता रस्त्यावर नेऊ लागली. आणि ती वरती पाणी घेऊन जाऊ लागली. आणि प्रत्येक पायरीवर तिला त्या ठिकाणी तिचा दम घेण्यासाठी थांबावं लागू लागलं बघा. अँड शी ड्रेस्ड लाईक अ कमोनर. आणि एका साधारण व्यक्तीप्रमाणे तिचं ड्रेस झाले. शी हॅड टू बार्गेन ॲट मार्केट्स. तिला त्या ठिकाणी प्रत्येक पै न पैसाठी सौ, बघा शेवटी मिझरेबल सौ म्हणजे काय, त्या एका प्रत्यक्ष दुर्दैवी अशा त्या पैशासाठी देखील तिला त्या मार्केटमध्ये व्यवहार करावे लागले.
तिला त्या ठिकाणी ते बोलण्यामध्ये पैसे कमी करणे, जास्त करणे म्हणून तिला भांडण देखील बऱ्याचदा करावं लागलं. तिचा इन्सल्ट, तिला बराचसा अपमान सहन करावा लागला. पुढे वाचूयात. ईच मंथ दे हॅड टू पे सम लोन, रिन्यू अदर्स, गेट मोर टाईम. तिला प्रत्येक वेळेला लोन त्या ठिकाणी घ्यावं लागू लागलं. तिला काही गोष्टी नवीन कराव्या लागू लागल्या आणि बराचसा वेळ तिचा त्यामध्ये जाऊ लागला. हर हजबंड वर्कड एक्स्ट्रा एव्हरी इव्हनिंग डूइंग अकाउंट्स फॉर अ ट्रेड्समॅन अँड ऑफन लेट इन टू द नाईट ही सॅट कॉपिंग अ मॅन्युस्क्रिप्ट ॲट 5 सॉज अ पेज. बघा किती काम त्यांना करावं लागू लागलं. तिच्या नवऱ्याला त्या ठिकाणी वेगळा वेळ द्यावा लागला, एक्स्ट्रा काम करावं लागू लागलं. तो एका व्यापाऱ्याकडे अकाउंट्सचं काम करू लागला आणि रात्रीपर्यंत बसून काही लेखनाचं काम, मॅन्युस्क्रिप्ट म्हणजे लेखनाचं काम करावं लागलं आणि एका पेजला त्याला 500 म्हणजे तेवढे पाच त्या ठिकाणी त्याला ते मिळू लागले. ते 5 पैसे त्याला त्या ठिकाणी मिळू लागले त्या पेजप्रमाणे. अँड दिस लाईफ लास्टेड 10 years. बघा 10 वर्ष चाललं आहे हे. ॲट द एंड ऑफ 10 years दे हॅड पेड ऑफ एव्हरीथिंग इवन द इंटरेस्ट. आणि त्या 10 वर्षानंतर त्यांनी सर्व काही त्याचं ते घेतलेलं सर्व त्यांनी जे काही कर्ज होतं ते सर्व फेडलं होतं. त्याच्या इंटरेस्टसह बरं का, त्याच्या व्याजासह ते फेडलं होतं. मॅडम लुईझेल लुक्ड ओल्ड नाव. ऑफन शी ब्रुडेड ओव्हर द पास्ट. What would have happened if she had not lost that necklace? How strange life is, how fickle, how little is needed for one to be ruined or saved. बघा ती काय म्हणू लागली. मॅडम लुईझेलला हे कळलं. ती आता जराशी म्हातारीच दिसू लागली बघा आणि ती विचार करू लागली. शी ब्रुडेड म्हणजे काय, मागोवा घेऊ लागली. जर तिने त्या ठिकाणी ते जर नेकलेस हरवलं नसतं तर काय झालं असतं. हाऊ स्ट्रेंज लाईफ इज, हाऊ फिकल म्हणजे बदलणारं, सतत बदलणारं, जे कॉन्स्टंट नाही असं. तर हे लाईफ कसं आहे बघा, किती बदलतं आहे. हाऊ लिटिल इज नीडेड फॉर वन टू बी रुइंड ऑर सेव्ड. बघा जे मिळवलं आहे ते सर्व गमावण्यासाठी किती कमी वेळामध्ये आपण हे गमावू शकतो हे तिला त्या ठिकाणी कळलं बघा. आणि मग one Sunday, as she was walking in the camps, Elysis, suddenly she saw Madame Forestier, still young, still beautiful, still charming. Madame Louiselle felt emotional. Should she speak to her? Yes, of course. And now that she had paid, she should tell her all. Why not? बघा मग काय झालं आहे, तर त्या संडेला ती त्या ठिकाणी त्या चॅम्प्स ॲलेसिस नावाच्या ठिकाणी ती गेली आणि त्या ठिकाणी तिला मॅडम फॉरेस्टियर दिसली. कशी होती बघा ती, अजूनही ती स्टील यंग होती, ब्युटिफुल दिसत होती आणि चार्मिंग पण वाटत होती. परंतु लुईझेल मात्र त्या ठिकाणी थोडीशी म्हाताऱ्यासारखी झाली दिसत होती. कारण तिचा सर्व चार्म निघून गेला होता, तिला कामं करावी लागत होती. मग परंतु ती थोडीशी इमोशनल झाली बघा लुईझेल. आणि मग शुड शी स्पीक टू हर. तिला त्या ठिकाणी बोलावं का असं तिला वाटू लागलं की फॉरेस्टियरशी बोलावी की नाही. कारण ते कसं वाटेल असं तिला, ऑफकोर्स तिने मग नंतर विचार केला की नाही आपण हे जायला पाहिजे, कारण आपण तिचं सर्व काही फेडलेलं आहे आणि तिला हे सर्व आपण सांगावं, का नाही सांगावं, म्हणून ती त्या ठिकाणी गेली. आणि पुढे काय घडलं ते आपण आता बघूयात. Oh, good morning, Jenny. But, madam, I don't know you. You must have made a mistake. Oh, I am Matilde, Loisel. Oh, my poor Matilde. How you have changed. Yes, I have had some hard times since I last saw you, and many miseries. Oh, and
All because of you. Me? How can that be? You remember that diamond necklace that you lent me to wear to the ministry party? Yes, well, I lost it. What do you mean? You brought it back. I brought you back another exactly like it. And it has taken us 10 years to pay for it. It wasn't easy for us. We had very little. But at last it is over. And I am very glad. Oh, you say that you brought a diamond necklace to replace mine? Yes, you didn't notice them? They were very similar. Oh, my poor Matilde. Mine was an imitation. It was worth 500 francs at most. इमिटेशन म्हणजे जे नकली आहे असं. त्या नकली गोष्टीसाठी तिने पैसे दिले होते. अगदी जे नकली होतं मॅडम फॉरेस्टियरचं नेकलेस नकली असल्यामुळे इमिटेशनमध्ये असल्यामुळे देखील तिला पण शॉक झाला त्या मॅडम फॉरेस्टियरला बघा. आणि मग या ठिकाणी आपण समजून घेऊयात की हा जो लेसन आहे हा आपल्याला शिकवतो की आपण एखादी गोष्ट जर घेतली असेल तर ती व्यवस्थित सांभाळावी देखील. आहे की नाही भयंकर. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या फॉरेस्टियरने तिला जे नेकलेस दिलं होतं ते फक्त 500 फ्रँक्सचं होतं, 5000 फ्रँक्स. आणि जे माटिल्डेने तिला दिलं होतं ते ओरिजिनल डायमंड नेकलेस होतं, जे 36,000ला त्यांनी त्या ठिकाणी ॲग्री करून घेतलं होतं बघा विद्यार्थी मित्रांनो. ज्याची किंमत 40,000 फ्रँक्स होती. 40,000 फ्रँक्स आणि 5,000. बघा किती मोठा फरक आहे. आणि एवढं सगळं फेडणं त्यांना फार अवघड गेलं होतं, परंतु तरी देखील तिने ते केलं होतं. आणि मग तिला किती शॉकिंग झालं असेल मॅडम फॉरेस्टियरला, आहे की नाही. म्हणजे मॉटिल्डेला ही किती भयंकर दुःखाची बाब झाली असेल आणि तिला तो शॉकही झाला असेल की अरे बापरे, मी एवढे पैसे खर्च केले का त्या नेकलेससाठी बघा. तर ही छोटीशी गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो जी तुम्हाला पूर्ण वाचून काढायची आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो यामधील सर्व महत्त्वाचे घटक तुम्ही समजून घ्या आणि आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.